Hello student, now this is my lecture number 33 and date 12 October 2020 and name of the chapter Kinetic Theory of Gases and Radiation. Kinetic theory of gases and radiation. Kinetic theory of gases and radiation. तर याच्यातले फक्त 3 आर्टिकल आपले राहिलेले आहेत. हे तिन्ही आर्टिकल आपले आज होतील आणि हा चॅप्टर आपला काय होईल संपेल. मग हे 3 आर्टिकल घेतल्यानंतर एखाद दुसरं आपण न्यूमेरिकल घेऊयात. उद्याला अजून एखाद दुसरं न्यूमेरिकल घेऊन आपण नवीन चॅप्टर स्टार्ट करूयात. तर कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन मधलं पुढचं जे आर्टिकल आहे ते आहे स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. Spectrum of black body radiation. Now first of all you may understood what is meant by black body. A body which can absorb maximum energy incident upon it is called as the black body, and a body which can absorb almost all radiant energy incident upon it is called as perfectly black body. दोन्हीतला फरक लक्षात आला का? What is meant by black body? A body which can absorb maximum energy incident upon it. कारण black surfaces are the good absorber. म्हणजे ब्लॅक सरफेसवरती जी काय रेडियंट एनर्जी इन्सिडेंट होणार आहे त्यापैकी मॅक्झिमम एनर्जी ती बॉडी जर ॲब्सॉर्ब करत असेल तर त्या बॉडीला आपण कुठली बॉडी म्हणतो? ब्लॅक बॉडी. बट ए बॉडी विच कॅन ॲब्सॉर्ब ऑलमोस्ट ऑल रेडियंट एनर्जी इन्सिडेंट अपॉन इट, म्हणजे 100 पैकी 97-98% जर ती बॉडी एनर्जी ॲब्सॉर्ब करत असेल, ए बॉडी विच कॅन ॲब्सॉर्ब ऑलमोस्ट ऑल रेडियंट एनर्जी इन्सिडेंट अपॉन इट, then you may say that such body is called as perfectly black body. Perfectly black body. त्या बॉडीला आपण कुठली बॉडी म्हणतो? परफेक्टली ब्लॅक बॉडी. हे आर्टिकल आपलं झालेलं आहे. बट रिमेंबर दॅट ए परफेक्टली ब्लॅक बॉडी डज नॉट एक्झिस्ट इन नेचर. कारण कुठलीही परफेक्ट गोष्ट या जगामध्ये अस्तित्वात नाही आहे. त्याच्या जवळपास आपल्याला जाता येतं, पण नो वन इज आयडियल इन दिस युनिवर्स. ओके, म्हणजे परफेक्टली ब्लॅक बॉडी डज नॉट एक्झिस्ट इन नेचर, बट ए बॉडी हुज प्रॉपर्टीज आर व्हेरी क्लोज टू द परफेक्टली ब्लॅक बॉडी कॅन बी कन्स्ट्रक्टेड इन लॅबोरेटरी, अँड दॅट बॉडी इज कॉल्ड ॲज फेरीज परफेक्टली ब्लॅक बॉडी. फेरीज परफेक्टली ब्लॅक बॉडी. मग त्या बॉडीचं कन्स्ट्रक्शन, त्याचं वर्किंग, त्याचा इफेक्टिव्ह एरिया, हा सगळा भाग आपण व्यवस्थितपणे शिकलेलो आहोत. तर या लेक्चरमध्ये आपण बघूयात स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. तर खूप महत्त्वाचं आर्टिकल आहे ॲज कन्सर्न टू युअर एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. कारण ड्रॉ ए नीट लेबल डायग्राम ऑफ स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन किंवा एक्सप्लेन विथ नीट डायग्राम स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन, असं 2 किंवा 3 मार्काला आर्टिकल आपल्याला विचारलं जाऊ शकतं. आणि हे जर आर्टिकल आपल्याला समजलं
तर आपल्याला क्विक ते लिहिता येईल, कारण अंडरस्टँडिंग फिजिक्समध्ये खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. तर व्यवस्थित समजून घ्या, फार काही अवघड नाही आहे. नाव स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. नाव सपोज दॅट a black body is kept in the surrounding. Suppose that a black body is kept in the surrounding. Now here the temperature of the body, here the temperature of the body is greater than the temperature from surrounding. Condition काय? A temperature of a body or a black body is greater than the temperature of the surrounding. Now then here the body radiates heat. The body radiates heat per unit surface area, per unit time, per unit time. Now here the black body radiates heat. A black body radiates heat to the surrounding. A black body radiates heat to the surrounding per unit surface area, per unit time, किंवा per unit surface area per second is called as emittance. इज कॉल्ड ॲज इमिटन्स. त्याला काय म्हणायचं? इमिटन्स. आता बघा सोपं आहे, हे काही अवघड नाही, इतकं टेन्शन घेऊ नका. सपोज ए हॉट बॉडी केप्ट इन द कोल्ड सराउंडिंग, व्हॉट हॅपन्स? एखादी हॉट बॉडी कोल्ड सराउंडिंगमध्ये ठेवलं, याचा अर्थ काय? बॉडीचं टेम्परेचर सराउंडिंगपेक्षा कसं आहे? जास्त आहे. तर काही वेळानं तुम्ही जर बघितला तर बॉडीचं टेम्परेचर काय झालेलं आहे? कमी झालेलं आहे. याचा अर्थ बॉडीचं टेम्परेचर जर कमी झालं असेल तर बॉडीनं हीट काय केलेली आहे? इमिट केलेली आहे. कुणाला? सराउंडिंगला. पण ती कशी इमिट केलेली आहे? पर युनिट सरफेस एरिया, पर युनिट टाईम. त्याला आपण काय म्हणतो? इमिसिव्ह पॉवर. पण हे जे इमिशन झालंय त्याला आपण काय म्हणूयात? इमिटन्स. काय म्हणूयात? इमिटन्स. किंवा एनर्जी. काय म्हणूयात? सिम्पली एनर्जी. लक्षात आलं का? Now this energy distribution in different wavelengths. This energy distribution in different wavelengths, and the energy distributed unequally. The energy distribution unequally in all the wavelengths. The energy distribution unequally in all the wavelength. This is called as spectrum of black body radiation. This is called as spectrum of black body radiation. And for any wave there is a maximum energy. For any wave there is a maximum energy. तर हा भाग जितका मी सांगेन तेवढा तुम्हाला लगेच कळेल असं नाही, पण जर मी ग्राफच्या सहाय्यानं तुम्हाला हे समजून दिलं तर तुम्हाला खूप क्विक हे समजेल. आता बघा मी काय म्हणतोय, प्रत्येक बॉडी एनर्जी काय करते? ब्लॅक बॉडी इमिट करते इन द फॉर्म ऑफ वेवलेंथ. बट दॅट वेवलेंथ शुड नॉट रिमेन सेम. द वेवलेंथ इज डिफरंट. वेवलेंथ प्रत्येक कशी असेल? डिफरंट. आणि एनर्जी पण प्रत्येक वेवलेंथला डिस्ट्रीब्युशन त्याचं कसं असेल? अनइक्वली असेल. कसं असेल? रिमेंबर दॅट द एनर्जी डिस्ट्रीब्युशन अनइक्वली इन ऑल द वेवलेंथ्स किंवा ऑल द व्हेरियस वेवलेंथ्स. लक्षात आलं का? मग एनर्जी डिस्ट्रीब्युशन प्रत्येक वेवलेंथला कसं आहे? वेगळं आहे. हा जो प्रकार आहे ह्याला म्हणायचं स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. काय म्हणायचं याला? स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. किंवा दुसऱ्या शब्दात म्हणा, दिस इज द एनर्जी डिस्ट्रीब्युशन. दिस इज द एनर्जी डिस्ट्रीब्युशन ऑफ द ब्लॅक बॉडी. म्हणजे एनर्जी डिस्ट्रीब्युशन कसं आहे? द एनर्जी डिस्ट्रीब्युशन इन द फॉर्म ऑफ वेवलेंथ, बट दॅट वेवलेंथ शुड बी अनइक्वली. प्रत्येक वेवलेंथला सारखं आहे का? नाही आहे. प्रत्येक वेवलेंथला एनर्जी डिस्ट्रीब्युशन कसं आहे? वेगवेगळं आहे. कसं आहे?
वेगवेगळा आहे आणि प्रत्येक वेव्हलेंथला एक पॉईंट असा असतो की तिथं त्याचा पीक पॉईंट मिळतो. कसा मिळतो? पीक पॉईंट. फॉर एनी वेव्ह देर इज अ सिंगल पीक पॉईंट. ओके, तर आपण डायग्रामच्या सहाय्याने बघूयात. तर हे इमिटन्सचा अर्थ समजला का तुम्हाला? म्हणजे ए हॉट बॉडी केप्ट इन द कोल्ड सराउंडिंग और इफ द ब्लॅक बॉडी kept in the surrounding and if the temperature of the body is greater than the temperature of surrounding, then the body can radiate heat per unit surface area per unit time. This is called as emittance, or this is called as energy emitted by the body to the surrounding. But this energy distribution unequally in various wavelength, unequally in various wavelength. This is called as energy distribution. This is called as energy distribution. Now if you plot a graph of energy versus wavelength or emittance versus wavelength, then the graph is like this. ग्राफ समजला की काहीच अवघड नाही बघा. Now this is energy किंवा emittance and this is wavelength lambda. Suppose the body gives the temperature 300, suppose a black body supply a temperature 3000 degree Kelvin, 3000 degree Kelvin. Then how much energy distributed by the body in the form of wavelength, in various form of wavelength? This can be shown by a graph is like this. Okay, तर तो ग्राफ असा येईल. Now here at this point the wavelength is minimum. At this point wavelength is different. At this point wavelength is different. At this particular point wavelength is maximum. Now at this point again wavelength is minimum. At this point again wavelength is minimum. Now at that point, only one point at which the wavelength is maximum. Now the temperature is here 3000 degree Kelvin. If you write Kelvin, there is no put to 0. We must write degree Kelvin and not degree Kelvin. But we must write degree centigrade and not centigrade. In 11th science, you may studied how the SI unit can be used to represent the physical quantity. त्यामुळं 11वी परत जरा बघत चला. ओके, म्हणजे ही जर एनर्जी डिस्ट्रीब्युशन तुम्ही काढलं एका 3000 डिग्री केल्विनला, तर त्याची वेव्हलेंथ प्रत्येक पॉइंटला कशी असेल? डिफरंट असेल. कसं असेल? एनर्जी डिस्ट्रीब्युशन इन द फॉर्म ऑफ वेव्हलेंथ इज डिफरंट फॉर डिफरंट पॉइंट. पण एकाच पॉइंटला ते कसं असेल? मॅक्झिमम असेल. समजा देन फर्दर यू मे इन्क्रीज द टेम्परेचर ऑफ द बॉडी फ्रॉम 3000 to 4000 degree Kelvin. Then what happens? Now the graph is like this. Now the graph is like this. Okay, now here again this is the minimum wavelength, this is the minimum wavelength. Now this is the maximum wavelength, correct? Whether this point is correct or not. Now suppose this point is maximum. Okay, now this is maximum, here again minimum, here again minimum. Now for this is lambda, this is lambda. Now the temperature is 4000 degree Kelvin. Now further you may increase the temperature of
black body from 4000 to 5000, then what happens? खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला लगेच समजेल. Now then the graph is like this. My drawing is very poor. For correct diagram representation, you may refer your textbook. Now this is for 5000 degree Kelvin. Now here at this point there is a maximum wavelength. At this point this is less energy distribution, here is less energy distribution. Now at this particular point this lambda is maximum. Again you may supply the temperature from 5000 to 5500. What happens? Now here again the energy distribution is less, here less, here less, but at this point there is a maximum. There is a maximum. Now there is like this. तर बघा आता ह्या डायग्रामवरून तुम्हाला एक गोष्ट समजली का? As we increase the temperature from 3000, 4000, 5000, 5500 degree Kelvin, then the lambda for peak value or maximum value is shifted towards left side. It means that as temperature increases, this lambda decreases. This lambda decreases. This lambda decreases. Now for 3000 the value of lambda is this much. For 4000 the value of lambda is this much, which is less from this. For 5000 the value of lambda is this much, this is less from this. For 5500 the value of lambda is this much, peak value, which is also called as the lambda max. Lambda maximum wavelength. ह्याच्या एकाच पॉइंटला मॅक्झिमम वेव्हलेंथ आलेली आहे ना, प्रत्येक पॉइंटला येत नाही, एकाच पॉइंटला. एनर्जी डिस्ट्रीब्युशन कसं आहे? अनइक्वली आहे. तर एनर्जी डिस्ट्रीब्युशन अनइक्वली, पण एकाच पॉइंटला कसं आहे ते? फॉर एव्हरी वेव्ह देर इज अ सिंगल पॉइंट ॲट विच द वेव्हलेंथ इज मॅक्झिमम. वेव्हलेंथ इज मॅक्झिमम. वेव्हलेंथ मॅक्झिमम कशावर अवलंबून आहे? टेम्परेचरवरती. म्हणजे जसं तुम्ही टेम्परेचर वाढवाल तसं मॅक्झिमम व्हॅल्यू वेव्हलेंथची काय होत जाणार आहे? कमी कमी होत जाणार आहे किंवा जातेच कमी. लक्षात आलं का? म्हणजे इथे काय झालं बघा, ॲज टेम्परेचर इन्क्रीजेस the maximum wavelength decreases, or the wavelength increases, temperature decreases. Now this is the main concept of spectrum of black body radiation. Now the relation between temperature and maximum wavelength first time given by the scientist, that is Wien. That is Wien, and it is called as Wien displacement law. It is called as Wien displacement law. The Wien displacement law is the relation between maximum wavelength and absolute temperature. Maximum wavelength and absolute temperature. All these are the absolute temperature. All these are the higher temperature. मला वाटतं समजलं का सगळ्यांना? स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन काही अवघड नाही. परत एकदा बघा, समराइज करतो मी. ब्लॅक बॉडी जर तुम्ही सराउंडिंगमध्ये ठेवली आणि बॉडीचं टेम्परेचर जर सराउंडिंगपेक्षा जास्त असेल तर बॉडी हीट काय करणार आहे? इमिट करणार आहे. पर युनिट एरिया, पर युनिट टाइम, याला काय म्हणायचं? इमिटन्स. पण ते हीट इमिट करणं हे कशामध्ये आहे? द हीट इमिटेड बाय द बॉडी इन टर्म्स ऑफ वेव्हलेंथ. इन टर्म्स ऑफ वेव्हलेंथ. बट वेव्हलेंथ इज डिफर. वेव्हलेंथ कशी आहे? प्रत्येक ठिकाणी कशी आहे? डिफरंट आहे. प्रत्येक वेव्ह सारखी आहे का? नाही आहे. कुठं मॅक्झिमम आहे, कुठं मिनिमम, कुठं लो आहे. म्हणजे एनर्जी डिस्ट्रीब्युशन इज व्हॅरी फ्रॉम मिनिमम टू मॅक्झिमम. मिनिमम टू, बट मॅक्झिमम पॉइंट इज नॉट अक्वर ॲट द लास्ट पॉइंट. मॅक्झिमम पॉइंट अक्वर ॲट एनी पॉइंट अलॉंग द वेव्ह ॲट अ सिंगल पॉइंट. ॲट अ सिंगल पॉइंट. मग
आपण जर त्याचं एनर्जी डिस्ट्रीब्युशन आपण केलं काय, द एनर्जी डिस्ट्रीब्युटेड अनइक्वली इन ऑल वेवलेंथ, द एनर्जी डिस्ट्रीब्युशन बाय द ब्लॅक बॉडी अनइक्वली इन ऑल वेवलेंथ, दॅट इज कॉल्ड ॲज स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. आणि त्या बॉडीला जर समजा अगोदर टेम्परेचर काहीतरी 500-600 डिग्री केल्विन असेल, त्याला आपण इमिटन्स घेतलं आणि लॅम्बडा घेतला. समजा त्या बॉडीचं टेम्परेचर तुम्ही 3000 डिग्रीपर्यंत वाढवलं, तर व्हॉट इज द ग्राफ or what is the nature of the graph between emittance and wavelength or energy and wavelength? The nature of the graph is like this. मग इथे जर तुम्ही बघितलं तर इथं एनर्जी डिस्ट्रीब्युशन स्मॉल आहे, हे वाढत चाललंय, इथं मॅक्झिमम झालं, परत कमी कमी होत चाललं. एकाच पॉईंटला ते कसं आहे मॅक्झिमम आहे, याच पॉईंटला ते कसं आहे मॅक्झिमम. टेम्परेचर पुन्हा 4000 केलं तर मॅक्झिमम इथं आलं. म्हणजे टेम्परेचर वाढवलं की वेवलेंथ काय झाली, शिफ्ट झाली, पण कोणीकडे झाली, ओरिजिनकडं. म्हणजे त्याची व्हॅल्यू काय झाली, डिक्रीज झाली. पुन्हा टेम्परेचर तुम्ही वाढवलं, परत वेवलेंथ काय झाली, शिफ्ट झाली, कुणीकडे, ओरिजिनकडे. परत त्याची व्हॅल्यू काय झाली, कमी झाली. परत तुम्ही टेम्परेचर वाढवलं, परत वेवलेंथ काय झाली, कमी झाली. म्हणजे याच्यावर तुम्हाला काय सांगता येईल, जसं जसं आपण टेम्परेचर वाढवूया तशी तशी वेवलेंथ, मॅक्झिमम वेवलेंथ काय होणार आहे, कमी कमी होत आहे. मग याचा अभ्यास एका सायंटिस्टनं केला आणि त्यांचं नाव आहे वीन. कोणी अभ्यास केला, वीन. आणि वीननी रिलेशन फाउंड आउट केलं, वेवलेंथ, मॅक्झिमम वेवलेंथ म्हणलं आणि ॲब्सोल्यूट टेम्परेचर म्हणलं, आणि त्या रिलेशनला त्यांनी नाव दिलं वीन डिस्प्लेसमेंट लॉ. वीन डिस्प्लेसमेंट लॉ. ओके, तर तो लॉ काय आपण बघूयात व्यवस्थितने आता. नाव देन वीन displacement law. Now the name indicates full meaning. When give the relation between displacement and temperature. आता समजून घेताना असं जरी आपण म्हणालो तरी स्टेटमेंट लिहिताना मात्र लक्षात घ्या मॅक्झिमम वेवलेंथ आणि ॲब्सोल्यूट टेम्परेचर. कारण टेम्परेचर बरोबर काय शिफ्ट व्हायलंय, वेवलेंथ नाही, काय शिफ्ट होतंय, मॅक्झिमम वेवलेंथ. ॲज टेम्परेचर इन्क्रीजेस maximum wavelength decreases. This relation is called as Wien displacement law. wavelength म्हणजे काय, एक प्रकारची डिस्प्लेसमेंट आहे. म्हणजे हे डिस्प्ले झालं ना, ह्या पॉईंट पासून या पॉईंट, या पॉईंट पासून या पॉईंट. डिस्प्लेस मीन्स व्हॉट, ए पार्टिकल मूव फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस इन अ पर्टिक्युलर डायरेक्शन. ए पार्टिकल मूव फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस इन अ पर्टिक्युलर डायरेक्शन, दॅट इज कॉल्ड ॲज डिस्प्लेसमेंट. म्हणजे बघा, मग वीन डिस्प्लेसमेंट लॉ काय म्हणतो, नाव इट स्टेट्स that the maximum wavelength of a black body is inversely proportional to absolute temperature. Wien displacement law states that the maximum wavelength of a black body is inversely proportional to its absolute temperature. Now let lambda max is maximum wavelength and capital T is absolute temperature. Now according to the statement of Wien displacement law, you may write mathematically lambda max is inversely proportional to absolute temperature. Now this is the mathematical statement of Wien displacement law. MCQ ला हा प्रश्न अनेक परीक्षेमध्ये, बोर्ड एक्झामला, नीटला, CETला, JEEला विचारलेला आहे. परीक्षा कोणती असू द्या, आपण अगदी बॉटम पासून सुरुवात करायची. एकदा तुमचा बेस पक्का झाला, सगळ्या गोष्टी आपल्याला समजायला लागल्या,
की परीक्षेचं नाव काही असलं तरी त्याची अडचण येत नाही. कुठली तरी परीक्षा डोळ्यासमोर ठेवून आपण अभ्यास करायचा नाही, कारण कुठल्याही परीक्षेला जाताना आपल्याला बेसिक येणं खूप आणि खूप गरजेचं आहे. कारण बेसिक आल्याशिवाय किती मजली इमारत बांधायची आहे यापेक्षा त्याचा पाया किती मजबूत असणं गरजेचं आहे. लक्षात आलं का नाही? आपण बिल्डिंग कुठे बांधतो हे महत्त्वाचं नाही, पण त्या बिल्डिंगचा बेसमेंट, त्याचा पाया मजबूत असणं कुठल्या ठिकाणी गरजेचंच आहे. त्यामुळं पाया बेसमेंट पक्क करून घ्या व्यवस्थितपणे, आणि एकदा बेसमेंट पक्क झालं की आपण कुठल्या गोष्टीला फेस करू शकतो. नाव मॅथमॅटिकली द वीन डिस्प्लेसमेंट लॉ स्टेट दॅट लॅम्बडा मॅक्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू ॲब्सोल्यूट टेम्परेचर. नाव देन therefore lambda max is equal to b by t. lambda max is equal to b by t. हे पहा, हा लॉ तुम्ही लक्षात ठेवायची गरज नाही, ते वरची स्टेटमेंट फक्त लक्षात ठेवा. लॅम्बडा मॅक्स म्हणजे मॅक्झिमम वेव्हलेंथ, टी म्हणजे ॲब्सोल्यूट टेम्परेचर, ते भागिले आहे म्हणजे इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे. तर त्याच्यावरून तुम्हाला सांगता येईल द मॅक्झिमम वेव्हलेंथ ऑफ ए ब्लॅक बॉडी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू इट्स ॲब्सोल्यूट टेम्परेचर. Therefore lambda max is equal to b by t, where b is proportionality constant. b काय? प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आहे. पण हा नवीन पाहुणा घरात आला, याची ओळख करून देणं खूप गरजेचं आहे. मग म्हणायचं आपण व्हेअर b is Wien कॉन्स्टंट. ह्या बीला काय म्हणायचं? व्हेअर b is Wien कॉन्स्टंट. तिथं बीज वापरायचं, कारण फिजिक्समध्ये सिम्बॉलला खूप महत्त्व आहे. सिम्बॉल आपण बदलायचे नाहीत. वेअर बी इज वीन कॉन्स्टंट. नाव देन therefore b is equal to lambda max into t. Now b is equal to lambda max into t. बरोबर आहे? सिंपल मॅथमॅटिक्स. नाव फ्रॉम दिस the SI unit of Wien constant is मीटर केल्विन. वेव्हलेंथ कशामध्ये मोजणार? मीटरमध्ये. टेम्परेचर कशात मोजणार? डिग्री केल्विनमध्ये. लक्षात आलं का? म्हणजे बीचं SI युनिट काय होईल? मीटर केल्विन. एकदा जर युनिट कळालं तर त्याचे डायमेन्शन लिहिता येतील का नाही आपल्याला? नाव द डायमेन्शन्स ऑफ बी आर 0 in mass, 1 in length, 0 in time and 1 in K. Now this is the dimensions of Wien constant. B is equal to 0 in mass, 1 in length, 0 in time, 1 in temperature. पण बरेचसे विद्यार्थी याचे डायमेन्शन लिहिताना चुकतात, कारण m is not for mass but this m is for meter. m is for meter or wavelength. Therefore for m you must not write the 0 in mass but it is 1 in length. And we must remember the value of b, which is constant. Now b is equal to 2.893 into 10 to power minus 3 meter Kelvin. 2.898 सुद्धा म्हणतात किंवा 93 सुद्धा म्हणतात. चौथ्या डेसिमलला फार काय फरक पडत नाही. b is equal to 2.893 into 10 to power minus 3 meter Kelvin. This is the value of Wien constant. परत एकदा बघा, 2 मार्काला हा हमखास प्रश्न तुम्हाला विचारतात किंवा न्यूमेरिकलमध्ये तुम्हाला लॅम्बडा मॅक्स देतात आणि टी काढायला सांगतात, किंवा टी देतात आणि लॅम्बडा मॅक्स काढायला सांगतात. लक्षात आलं का? तर कोणतंही दिलं तर तुम्हाला काढता आलं पाहिजे, कारण 3 पैकी 2 गोष्टी जर तुम्हाला माहीत असतील तर आपल्याला तिसरी जी फिजिकल क्वांटिटी आहे ती इझिली काढता येते. लक्षात आलं का? कारण इथं बी तर ऑलरेडी तुम्हाला दिलेला आहे. If lambda max is given, you may easily determine capital T. If capital T is given, you may easily determine the lambda max. लक्षात आलं का? तर परत एकदा बघा, वीन डिस्प्लेसमेंट लॉचं इन्व्हिटेशन कशावरनं आहे? स्पेक्ट्रम ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशनवरनं. कारण ब्लॅक बॉडीचा स्पेक्ट्रम जर आपण अभ्यासला तर त्याच्यामध्ये आपल्या लक्षात असं येतं की तिथं जशी जशी वेव्हलेंथ कमी कमी होत जाईल तसं तसं टेम्परेचर काय होत चाललेलं आहे? वाढत चाललेलं आहे. किंवा जसं जसं आपण टेम्परेचर त्या बॉडीला रेज करत जाऊयात तशी तशी त्याची वेव्हलेंथची पीक व्हॅल्यू काय होत चाललेली आहे? कमी कमी होत चाललेलं आहे. म्हणजे ॲज टेम्परेचर इन्क्रीजेस द पीक व्हॅल्यू ऑफ द वेव्हलेंथ डिक्रीज. पीक व्हॅल्यू म्हणजे मॅक्झिमम वेव्हलेंथ. पीक म्हणजे मॅक्झिमम पॉईंट. आपण म्हणतो का पीक पॉईंट आला बाबा, पीक म्हणजे मॅक्झिमम पॉईंट आला.
म्हणजे मॅक्झिमम वेव्हलेंथ इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू ॲब्सोल्यूट टेम्परेचर. दिस इज द वीन डिस्प्लेसमेंट लॉ. नाव द मॅक्झिमम वेव्हलेंथ of a black body is inversely proportional to absolute temperature, then mathematically you may write lambda max is inversely proportional to absolute temperature. Lambda max is equal to B by T, where B is Wien displacement law constant किंवा where B is Wien constant किंवा Wien's constant. सायन्समध्ये थोडंसं मिस्टेक चालते, काय फरक पडत नाही, पण एवढ्या पण चुका आपण करायच्या नाहीत. where B is Wien's constant, and B is equal to lambda max into T. तर ह्याच्यावरून तुम्हाला त्याचं SI युनिट लिहिता येईल मीटर केल्विन, आणि एकदा युनिट कळालं की त्याचे डायमेन्शन लिहिता येईल तुम्हाला 0 इन मास 1 इन लेंथ 0 इन टाइम 1 इन K. आणि B ची व्हॅल्यू लक्षात ठेवा. B is equal to 2.898 into 10⁻³ मीटर केल्विन or 2.893 into 10⁻³ मीटर केल्विन. Now remember that the Wien displacement law is generally useful for celestial bodies like sun, moon, etc. A large body, if you want to measure the large distance between bodies, then you may use this Wien displacement law. Wien displacement law. समजलं? याचा एक स्क्रीनशॉट घ्या आणि या चॅप्टरमधलं आपण शेवटचं आर्टिकल बघूयात. या चॅप्टरमधलं शेवटचं आर्टिकल आपण बघूयात. स्टीफन्स लॉ ऑफ रेडिएशन. स्टीफन्स लॉ ऑफ रेडिएशन. तर हे आर्टिकल काय आज होईल असं वाटत नाही. आपण हे आर्टिकल उद्याला घेऊयात. तर या चॅप्टरमध्ये एक 2-3 गोष्टी मी तुम्हाला सांगतो आणि आपण थांबूयात. हे आर्टिकल आपण उद्याला घेऊयात. हे आर्टिकल आणि ह्याच्यावरचे न्यूमेरिकल आपण उद्याला घेऊयात. तर या चॅप्टरमधला उद्याला आपला म्हणजे खरं तर आजच माझा संपवायचा विचार होता, पण थोडंसं इमर्जन्सी असल्यामुळे मी थांबतोय. तर कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस आणि रेडिएशनमध्ये ड्यू टू द कोविड-19 जो 25% अभ्यासक्रम आपला ह्या उद्याच्या फेब्रुवारी-मार्च 2021च्या बोर्ड एक्झामसाठी डिलीट केलेला आहे. तर या चॅप्टरची मी यादी तुम्हाला देतो. फक्त फेब्रुवारी-मार्च परीक्षेसाठीच त्याचा उपयोग आहे, बोर्ड एक्झाम आणि CET-साठी. पण नीट आणि JEEला तुम्हाला जर फेस करायचं असेल तर सगळेच आर्टिकल आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. आणि मी याच्या अगोदर पण तुम्हाला म्हटलेलं आहे की आपला जो डिलीट पोर्शन सोडून आपण सगळा अभ्यासक्रम संपवूयात आणि आपल्याला नंतर वेळ मिळाल्यानंतर जो राहिलेला अभ्यासक्रम आहे, जो शासनानं जरी डिलीट केला असेल तर ॲज कन्सर्न टू नीट अँड JEE पॉईंट ऑफ व्ह्यू आपण तो पण अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि एकूण आता सध्याच्या शासनाच्या भूमिकेवरनं किंवा वर्तमानपत्रातल्या किंवा TV-वरच्या बातम्यावरनं आता असं लक्षात येत आहे की बहुतेक आफ्टर दिवाळी किंवा कदाचित त्याच्या अगोदरसुद्धा आपले तास 9वी ते 12वीचे सुरू होण्याचे संकेत मिळत आहेत. पण त्याची अजून काही म्हणजे हे झालेलं नाही, ते डिक्लेअर झालेलं नाही. तर जेव्हा केव्हा होईल त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही वर्गात समोरासमोर याल त्यावेळेस तिथं शिकवण्याचं आणि समोरासमोर टीचिंग करण्याचं एक त्याचं वेगळंच महत्त्व आपल्याला राहील. तर मी जे ड्रॉप झालेले आर्टिकल आहेत तेवढे तुम्हाला लिहून देतो. फक्त फेब्रुवारी-मार्चच्या परीक्षेसाठी तेवढं त्याचा उपयोग करून घ्या, ठीक आहे. तर पहिलं आर्टिकल आहे बघा, बिहेवियर ऑफ गॅसेस 3.2. कारण बरेचसे विद्यार्थी मला व्हॉट्सअपवर विचारत आहेत, सर काय डिलीट केलं. तर मी काय म्हणतोय, फिजिक्ससारख्या विषयामध्ये डिलीट काय केलं आहे याच्यापेक्षा सगळंच अभ्यासणं काहीच अवघड. कारण मोनोटॉमिक, डायटॉमिक आणि ट्रायटॉमिक गॅस जर आपल्याला अभ्यासाचे असतील तर आपल्याला लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी आणि डिग्री ऑफ फ्रीडम ऑफ मोशन कळणं गरजेचं आहे. पण ते दोन्ही आर्टिकल ड्रॉप केलेले आहेत.
तरी पण मी ते शिकवताना त्या आर्टिकलचा कन्सेप्ट घेऊन तुम्हाला पुढचा भाग सांगितलेला आहे. तर 3.2चं जे आर्टिकल चॅप्टर 3 आहे, तर हे आहे बिहेवियर ऑफ गॅसेस. हे अभ्यासाची गरज नाही. त्याच्यानंतर आहे 3.3 आयडियल अँड रिअल गॅसेस. की मला सारखे मुलं विचारतायत, तर मी सांगितलं होतं पुढच्या तासाला मी आता लिहूनच देतो तुम्हाला. 3.2 बिहेवियर ऑफ गॅसेस, 3.3 आयडियल अँड रिअल गॅसेस. त्याच्यानंतर 3.4 मीन फ्री पाथ. मीन फ्री पाथ, मीन फ्री पाथ. आणि त्याच्यानंतर आर्टिकल आहे 3.8 लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी. लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी. याच्यामध्ये 3.8 म्हणलं की मग 3.81 3.82 काय बी असेल तर ते सगळं ओमिट झालं. ह्याच्यामध्ये डिग्री ऑफ फ्रीडम एक येतं महत्त्वाचं, डिग्री ऑफ फ्रीडम. परत एकदा बघा, 3.2 बिहेवियर ऑफ गॅसेस, 3.3 आयडियल अँड रिअल गॅसेस, 3.4 मीन फ्री पाथ आणि 3.8 लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी. तर पहिल्या ह्या 3 आर्टिकलपेक्षा हे आर्टिकल मात्र खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्याचा संदर्भ आपल्याला समजल्याशिवाय आपल्याला मोनोटॉमिक गॅस, डायटॉमिक गॅस आणि पॉलिॲटॉमिक गॅस हे समजू शकत नाही. कारण लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी आणि डिग्री ऑफ फ्रीडम समजणं गरजेचं आहे. तरी पण मी ओझर तर त्यावेळेस तुम्हाला सांगितलेला आहे, तर तो आर्टिकलसुद्धा आपले खूप छान पद्धतीनं आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले कमेंट पण खूप छान आलेले आहेत. तिथे काय फक्त आपल्याला ट्रान्सलेशन, रोटेशनल, डिग्रीज ऑफ फ्रीडम, कशाला मोनोटॉमिक गॅसला किती असतात, ट्रायटॉमिक गॅसला किती असतात, तिथं मॉलिक्यूल रिजिड रोटेटर आहे का नाही, असेल तर किती, नसेल तर किती, आणि पॉलिॲटॉमिक गॅसला काय असतात, 3 ट्रान्सलेशन, 3 रोटेशनल आणि सर्टन एफ व्हायब्रेशनल मोड. त्याच्यावरून आपल्याला इंटरनल एनर्जी काढता येते. त्याच्यावरून CV काढता येतो. एकदा CV मिळालं की मेयर्स रिलेशन वापरून आपल्याला CP काढता येतो. आणि एकदा CV आणि CP मिळाला की आपल्याला गॅमा काढता येतो. गॅमा इज CP/CV. तर या पद्धतीनं थोडीशी तयारी करा. तर उद्याच्या तासाला आपण शेवटचं आर्टिकल आहे, त्याच्यावरती एका दुसरं न्यूमेरिकल आपण घेऊयात. आणि परवा परत बुधवारी त्याचे जरा न्यूमेरिकल MCQ आपण ह्याच्यावरचे घेऊयात. म्हणजे हा चॅप्टर ह्या आठवड्यात काय होईल, पूर्ण होईल. थँक्यू. हॅव अ व्हेरी नाईस डे.